हॅलो फ्रेंड, नमस्ते, गुड मॉर्निंग. वेलकम टू कुक विथ माया यूट्यूब चॅनल. आजची आपली रेसिपी आहे खास बाप्पा स्पेशल मोदक. या ठिकाणी आज मी बेसन पिठाचे मोदक बनवणार आहे. अतिशय टेस्टी होणारे हे मोदक घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवू शकतो व बाप्पांचे फेवरेटसुद्धा आहेत. मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी मी 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ थोडंसं रवाळ आहे. एक छोटा बाउल भरून मी साखर घेतलेली आहे व थोडंसं दूध घेतलेलं आहे. आता हे जे बेसन पीठ आहे ना, ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकते व 2 ते 3 चमचे रूम टेम्परेचरचं दूध टाकून घेऊया. आता हे सर्व बेसन पीठ, तूप व दूध छान एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित हाताने चोळून घेऊया. बेसन पिठाला सर्व दूध तूप लागलं गेलं पाहिजे. पहा, या प्रकारे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. आता हे सर्व साहित्य 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. आता राहिलेले ह्या दुधामध्ये मी 2 ते 3 चिमूटभर केसर टाकून घेते. छान चमच्याने केसर दुधामध्ये मिक्स करून ठेवूया. आता या ठिकाणी तुम्ही जर मोदक बनवताना पिठी साखर वापरणार असाल तर ती मिक्सरला फिरवायची गरज नाही. या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे, त्यामुळे ते मिक्सरला मी बारीक करून घेते आहे. मोदक बनवताना गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. पिठी साखरेऐवजी तुम्ही मोदक बनवताना गोडही वापरू शकता. पहा, बारीक केलेली साखर मी एका बाउलमध्ये काढून घेते. मिनिट झालेलं आहे. आपलं दूध व तूप बेसन पिठामध्ये छान मुरलेलं आहे. आता ह्या ज्या बेसन पिठाच्या गुठळ्या झालेल्या आहेत ना, म्हणून हे पीठही थोडं मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, मिक्सरला फिरवल्यामुळे बेसन पिठाचा कलरही थोडासा डार्क होतो. आता ज्या कढईमध्ये मी बेसन पीठ भाजून घेणार आहे ना, त्याच कढईमध्ये हे मिक्सरला फिरवलेलं पीठ काढून घेते आहे. राहिलेलं सर्व बेसन पीठ मिक्सरला थोडं थोडं करून मी फिरवून घेत आहे. पहा, थोडासा मिक्सरला काढल्यामुळे बेसन पिठाचा कलर डार्क झालेला आहे. बेसन पिठाचे मोदक बनवताना तूप थोडंसं जास्तच वापरा. 3 ते 4 दिवस हे मोदक छान टिकतात. पहा, एकदम मंद आचेवरती किंवा गॅसवरती हे बेसन पीठ भाजून घ्यायचं. थोडं थोडं तूप टाकत राहायचं. अंदाजे या ठिकाणी मी 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी मी 150 ग्रॅम तूप वापरणार आहे. 125 ते 150 ग्रॅम तूप लागतं. पहा, ह्या ज्या बेसन पिठाच्या गुठळ्या आहेत ना, ते या प्रकारे चमच्याने किंवा स्पॅच्युलाने फोडून घ्यायच्या. पुन्हा एकदा 1.5 ते 2 पळी तूप घेते आहे. 6 ते 7 मिनिट हे बेसन पीठ भाजायला लागतं. जोपर्यंत बेसन पिठाचा खमंग वास येत नाही ना, तोपर्यंत मंद गॅसवरती बेसन पीठ भाजत राहायचं. आपल्याचा दुधाचा कलरही छान बदललेला आहे केसरामुळे. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे केशर मिश्रित दूध टाकून घेते. तेही व्यवस्थित 1 ते 1.5 मिनिटभरासाठी हलवून घेते आहे. आता यामध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे भरून पिठी साखर टाकून घेते आहे. गोडाचं प्रमाण पुन्हा एकदा सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. पिठी साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पुन्हा एकदा मी तूप ॲड करते आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा भरून मी वेलची जायफळची पूड टाकून घेते आहे. व्यवस्थित सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आता मी बंद केलेली आहे. थोडंसं मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे भरून दूध पावडर टाकते. दूध पावडर वापरणे हे एकदम ऑप्शनल आहे. फक्त बेसन पिठाचे जर मोदक बनवले तर ते टाळूला चिकटतात, त्यामुळे या ठिकाणी मी दूध पावडर ॲड केलेली आहे. पहा, दूध पावडर ॲड करून व्यवस्थित सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. हाताने मळून घेतलं तरी हरकत नाही. आता मोदक पात्राला व्यवस्थित तुपाचं बोट लावून घेते आहे.
व थोडं थोडं भाजलेलं बेसन पीठ मोदक पात्रामध्ये घालून घ्यायचं व व्यवस्थित सर्व बाजूने छान प्रेस करून घ्यायचं. अतिशय सॉफ्ट असे या ठिकाणी मोदक तयार होतात. भरपूर सारं तूप टाकल्यामुळे अतिशय खमंग, टेस्टी व लुसलुशीत मोदक तयार होतात. मोदक पात्रामधून काढताना एकदम सावकाश मोदक काढून घ्यायचे. पहा, व्यवस्थित मोदक पात्रामध्ये बेसन पीठ मी भरून घेतलेलं आहे. मोदक आपले तयार होतात. काढताना मोदक पात्रामधून एकदम हलक्या हाताने काढायचे. या प्रकारे सर्व मोदक आपण या ठिकाणी करून घेऊया. अतिशय सुंदर असे मोदक या ठिकाणी तयार होतात. फक्त बेसन पीठ भाजताना एकदम मंद गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. बारीक फ्लेमवरती बेसन पीठ छान भरपूर सारं तूप टाकून खमंग भाजून घ्यायचे. अकरा दिवसाच्या बाप्पाच्या साठी हे मोदक तुम्ही बनवून पहा. अतिशय टेस्टी, सुंदर व बाप्पाचे फेवरेट असे मोदक या ठिकाणी प्रसादासाठी तयार आहेत. गाईज, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. लवकरच भेटूया नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्टे सेफ, स्टे हेल्दी.